गुरुनाथ महाराज की जय। राष्ट्र संत श्री तुकडोजी महाराज की जय। समर्थ श्री और गुरुजी महाराज की जय। आता वाजला रे डंका घेऊ नको शंका। आता वाजला रे डंका घेऊ नको शंका। हे सुधरायला सारे लोक लागले। हे सुधरायला गाव सारे। आता वाजला रे डंका घेऊ नको शंका। सुधरायला गाव सारे लोक लागले। हे सुधरायला गाव सारे लोक लागले। डोक्यात टोपली हातात फावले मुखात नाव घोषले वासी आवडे। मुखात नाव घोषले वासी आवडे। हे साधन आता साधले साधले साधन आता साधले। कुठे सरकार कुठे काशी कुठे सरकार कुठे काशी। हे सुधरायला गाव हे सुधरायला गाव। आता वाजला रे डंका घेऊ नको शंका। सुधरायला गाव सारे लोक लागले। हे सुधरायला गाव सारे लोक लागले। अपुले गावाला तीर्थाचे स्थान। गावाची सुधराया देवाची दान। गावाची सुधराया देवाची दान। याहुने पुण्य नाही चांगले चांगले। याहुने पुण्य नाही चांगले। सुख भावया परस्परास धर्म बोलिला सुख भावया परस्परास धर्म
तमन्ना है यही दिल में तुम्हारे पास मैं जाऊं। तमन्ना है यही दिल में तुम्हारे पास मैं जाऊं। कुछ भी साथ आता है ना कुछ भी साथ आता है ही आखिर में कर जाऊं। तमन्ना है यही दिल में तुम्हारे पास मैं जाऊं। तमन्ना है यही दिल में तुम्हारे साथ दे विधान साथ दे पकड़ई पकड़ई लो मेरे साईं लगा दो, लो मेरे साईं। प्रभु हरदम जपूं तुझको, प्रभु हरदम जपूं तुझको, यही आखिर कर जाऊं। तमन्ना है यही पास में जाऊं। पास में जाऊं, पास में जाऊं। पूरी दुनिया
Thank you.
चला चला रे दर्शना चला चला रे दर्शना चला चला रे दर्शना जाऊ दे माझा चरणा जाऊ दे माझा चरणा चला चला रे दर्शना धन्यवाद. तसंच राहू द्या. प्रार्थनेची वेळ झालेली आहे. प्रार्थना करायची आहे तुम्हाला. सगळ्यांनी एका लाईनमध्ये बसायचं आहे. बसायला होतं, वेळ कमी आपल्याकडे.